श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रिय भक्तांनो आता ही वेळ हातून जाऊ देऊ नका हा चमत्कारिक मंत्र तुमच्या मोबाईलवरती लावून ठेवा आणि तुमचा अनुभव आम्हाला सांगा विश्वास ठेवून खऱ्या मनाने हा मंत्र ऐकून तर पहा या मंत्रामध्ये इतका चमत्कार आहे की हा मंत्र श्रवण केल्याने जीवनातील सर्व समस्या संकटे दूर होतात भक्तांनो जेवढ्या श्रद्धेने तुम्ही हा मंत्र ऐकाल तेवढाच आशीर्वाद तुम्हाला परत मिळेल अवतारी श्री स्वामी समर्थ महाराज कायम तुमच्या पाठीशी उभे राहतील तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची कधीही कमतरता भासणार नाही तुमच्या व्यापारामध्ये वाढ होईल तुम्हाला या मंत्राच्या जपाने तुमच्या नशिबाची दारे उघडण्याची संधी मिळत आहे त्यामुळे ही, ही संधी गमावू नका भक्तांनो सर्व काही काळाची बाब आहे कधी कधी गरिबी इतकी येते की हातात काहीच पैसे उरत नाहीत प्रत्येक व्यक्तीला संपत्तीची आस असते आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी प्रत्येकालाच वाटत असते पण भक्तांनो नशीब बदलायला वेळ लागत नाही कदाचित आजच तो सुवर्ण क्षण आलेला असेल त्यामुळे या मंत्राच्या श्रवणातून तो सुवर्ण क्षण शोधा आजही हिंदू धर्मात चमत्कारी मंत्र आहेत ज्यांचा जप करून अनेक लोक आपल्या इच्छा पूर्ण करत आहेत त्यामुळे भक्तांना तुम्हाला आजच्या या मंत्रातून तुम्हाला धनलाभ होऊ शकतो तुम्ही फक्त शुद्ध अंत कर्णाने व श्रद्धेने हा मंत्र आहे का व आम्हाला तुमचा अनुभव नक्की सांगा ओम नमो दत्तरूपाय धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नम ओम नमो दत्तरूपाय धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नम ॐ नमो दत्तरूपाय धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः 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 दत्तरूपाय धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो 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 दत्तरूपाय धनप्रदाय श्री स्वामी सम...